छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बिडकीन परिसरामध्ये बॅनर फाडल्याच्या किरकोळ कारणावरून 2 गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली। एका 17 वर्षाच्या तरुणाचा यामध्ये मृत्यू झालाय। गुरुवारी रात्री बिडकीन बस स्थानक परिसरामध्ये 2 गटांमध्ये बॅनर फाडल्याच्या कारणावरून वाद झाला। वाद चिघळला आणि त्यांच्यामध्ये तुंबळ मारामारी झाली। यामध्ये 17 वर्षीय तन्मय चोरमारे, संतोष ठाणगे हे दोघे गंभीर जखमी झाले। या दोघांना तातडीने छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं। मात्र उपचारादरम्यान तन्मय चोरमारे या तरुणाचा मृत्यू झाला। या घटनेनंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे।